मास्टरजी, आपल्या परिवारात शिर्डी साईंचं आगमन केव्हा आणि कसं घडलं? आमच्या परिवारात म्हणजे आम्ही जन्माला यायच्या आधी साईबाबा वॉज इन शिर्डी बिकॉज आय एम बॉर्न इन 1930. तर आमचे आजोबा वॉज ए डेप्युटी कलेक्टर इन नाशिक अँड ही वेंट टू मीट बाबा शिर्डी. देन माय फादर वेंट टू सी हिम. आमचे वडील त्याला भेटायला गेले. आमच्या वडिलांनी त्यांनी काढून ₹2 दिले, जा घेऊन जाऊन. आणि ते म्हणाले की तुझा जो चुलता आहे, म्हणजे माय ग्रँडफादर मीन्स ही वॉज अंकल ऑफ माय फादर, ही इज व्हेरी क्लोज टू गॉड, so he is going to be promoted. Then he became collector, yes, during British time. So from that time Baba is connected to my family before we were born. म्हणजे लहानपणापासून तुम्ही त्यांचा फोटो, आमच्या घरात फोटो होते. पर्सनली आय डिड नॉट वॉज नॉट मच इन्क्लाइंड. नंतर आम्ही शाळेत गेलो, मग कॉलेजमध्ये गेलो, ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएट लॉ ग्रॅज्युएशन केलं. मग एक आमच्या वडिलांना विचारलं मी, हा कुणाचा फोटो आहे? तेव्हा तुमचं आमचे वडील म्हणाले वय हा साईबाबाचा फोटो आहे. आय वॉज मे बी 22-21. ओके. हा फोटो साईबाबा सत्पुरुष, योगी, यती असे आमचे वर्णन करून सांगायचे. मग इथे कशाला फोटो लावला आहे, दाढी इडी आहे, जस्ट टाईम मेक फन. कॉलेज मुलगा ना. तर ते म्हणते तुला समजणार नाही ते काय आहे. ते सगुण ब्रह्म आहे. ब्रह्मा ही इज टेकन इन द फॉर्म. हा सडनली ही गॉट अँग्री. आमच्या वडिलांना राग आला. ते म्हणाले पहा, तुला त्याची सेवा करून जगावं लागेल. ॲट द एज ऑफ 21 ते म्हणजे त्याचीच तुला सेवा करावी लागेल आणि पुढे न कळत तू त्याच्याकडे जाशील. आणि तसं आई बरोबर तुमचं म्हणजे अकस्मात मिळणं आणि तुमचं लग्न ठरणं त्याच्या बाबतीत असं झालं की मी कॉलेजमधून झालं, एज्युकेशन झालं, माझं ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. आणि आय वॉज सपोज टू प्रॅक्टिस इन ए लीगल डिपार्टमेंट विथ सम ॲडव्होकेट्स ॲट माय गावामध्ये. त्यावेळेला ते करण्याच्या आधी आमचे आजोबा वारले. अँड दॅट गेव मी ए बिग शॉक. आय सेड आय डोंट वॉन्ट टू डू एनिथिंग. मीन्स आय सेड आय डोंट वॉन्ट टू लिव्ह ऑल्सो. आय वॉज सो अटॅच टू हिम. त्याच्यानंतर आमची आई म्हणाली असं करतोय काय करूया. मग देन माय फ्रेंड्स केम. ते म्हटले तू असं कर, 1 वर्ष कुठेतरी जा, फिरून ये आणि मग काय करायचं करूया. ते म्हणाले जा, कुठेही जा, तू मुंबईला जा, कुठेही जा, नाशिकला जा, कुठेही जा, वेस्ट युअर टाईम सो दॅट यू विल कूल डाऊन. सो आय से ओके, आय गेट आउट. मग तिथून थेट मी मुंबईला आलो. इकडे तिकडे बोली बंद केली, फिरलो. त्याच्यानंतर परत कंटाळा आला. कुठं फिरणार. तर नोकरी करायचा विचार आला मध्ये, पण कुठे जावं. समबडी सेड यू शुड ईट दॅट चिकी ॲट लोणावळा, कर्जत लोणावळा. मग येताना मी कर्जतला उतरलो. म्हटलं चिकी खाऊया आणि मग पुढे लेट अस सी. आय वॉज ॲक्च्युअली फ्रस्ट्रेटेड. नो डिरेक्शन वॉज देअर. मग मी थोडी चिक्की घेतली, खाल्ली आणि स्टेशनवर इकडे तिकडे फिरायला लागलो. तेवढ्यात आय केम अक्रॉस अँड डॅश विथ ओल्ड जेंटलमन. फिरत असताना असं तर म्हटलं काय तुम्हाला दिसत नाही का. मी म्हटलं दिसतंय पण डोळे असूनही दिसत नाही, काय करूया. पुष्कळ असं होतं. मग तुम्ही कोण, कुठले ते विचारलं. मी म्हटलं आता असं चाललो आहे गावा इकडे तिकडे. ग्रॅज्युएट तुम्ही केलं? हो. मी इथे पण एक शाळा आहे, एक अभिनव स्कूल कर्जतमध्ये. आर यू इंटरेस्टेड टू जॉईन? चला म्हणा. तो मला घेऊन गेला. त्यांनी इंटरव्ह्यू झाला. ते म्हणजे यू आर अपॉइंटेड राईट फ्रॉम 6th June इन अवर स्कूल. विल मेक अकॉमोडेशन एव्हरीथिंग. अँड दे गिव्ह मी लेटर ऑफ अपॉइंटमेंट. घ्या, तुमचा पगार एवढा आहे. ठीक आहे, आता घरी जाऊया, सामान घेऊया, बॅग ट्रंक वगैरे, आणि कॅन जॉईन हियर. सो इट वॉज मंथ ऑफ एप्रिल. ओके ठीक आहे. आय केम बॅक अँड कॉट द ट्रेन अगेन. पण दुसरी ट्रेन भरून आली होती म्हणून मी बाहेर असं धडून लोंबकळायला लागलो. तेव्हा आत एक बाई आणि एक मुलगी बसली होती.
ती काय कोकणीत बोलत होती. ती म्हणाली, अरे झेलगो पडेगा, झेलगो झेलगो, चेडो पडतलो, चेडो पडतालो, झेलगो पडतालो. मग ती आई म्हणाली, मग त्याला आत ओढून घे, कारण आता कुठून येणार, तो रस्ता सगळा बंद आहे, आतल्या बाजून पॅक आहे ना. मग त्या दोघांनी म्हणून मला आत ओढलं खिडकीतून. मग मी असं असं करून खाली बसलो जमिनीवर. ते म्हणते कुठे चालला? म्हटलं चाललो आहे आता, कुठे गाडी जाते तिथे जातो. आय वॉज इन, आय कुडंट आन्सर प्रॉपरली. असं झालं होतं. मी म्हटलं असं आहे, म्हणजे इथं मला नोकरी म्हटलं मिळाली इकडे कर्जतमध्ये. तुम्ही कर्जतला का जाता? आम्ही म्हणे मालवणला निघालो आम्ही. मालवणमध्ये म्हणे उत्तम शाळा आहेत, 2-4 शाळा चांगल्या आहेत, मोठ्या शाळा आहेत. माझा भाऊ तिथे इज व्हेरी क्लोज टू दॅट ट्रस्टीज. वाय डोंट यू कम टू मालवण? मी म्हटलं मालवण मी काय कधी पाहिलं नाही. पाहायचं काय नाही, कोल्हापूरला यायचं, गाडीत बसायचं, मालवणला यायचं. पण तुमचा पत्ता वेळ लिहून द्या म्हणाले. लिहून दिला त्याला मी घरी गेलो. घरी येऊन 4 दिवसात मला टेलिग्राम आला की यू आर अपॉइंटेड ॲज अ टीचर इन अवर स्कूल. तर तुम्ही तिकडे जाऊ नका, कुठे कर्जतला. आमचे सगळे लोक म्हणाले जा मालवणला जायचं. ठीक. देन मी बरोबर 5 तारखेला 5 जूनला आय केम टू मालवण बाय बस. दे केम टू रिसीव मी ऑन द बस स्टँड. तुमच्या घरी राहा म्हणाले. पुढे 15 दिवस त्यांच्या घरी राहिलो मी. दे आर फ्रॉम लोकल ओनली. म्हटलं मला काहीतरी रूम पाहायला पाहिजे. सगळे मी किती दिवस तुमच्या घरी राहणार? नाही पाहूया, रूम पाहूया ना. मग त्यांनी एक 15-20 दिवसांनी एक रूम पाहिली मला. मग त्या रूमचं नाव आहे साई निवास. तो म्हटलं तुम्हाला 20 रुपये भाडं पडेल. म्हटलं ठीक आहे राहतो. मी तिथं राहिलो. शिक्षण म्हणजे आय वॉज टीचिंग ऑल्सो. बट प्रत्येक वेळेला आमच्या आजोबाची आठवणी येऊन आय यूज टू गो डाऊन. सकाळी 10:30 ते 5:30 शाळा, मध्ये एक इंटरव्हल 1 तास शिकवत होतो मी. शिकवण्यामध्ये काय कटकट केली नाही. पण एक लिजर टाईम मिळाला की आय यूज टू गेट फ्रस्ट्रेटेड. असं व्हायला काय करायचं असं. मग 1 वर्ष झालं. ॲज जून वॉज गेटिंग ओव्हर. एप्रिलमध्ये some other school called me, why don't you come and join us? म्हटलं ठीक आहे. इन 1960s it is. ते म्हणजे आमची शाळा चांगली आहे, ब्राह्मणी शाळा आहे, हे आहे ते. इट हॅज गुड रेप्युटेशन, टोपीवाला स्कूल. म्हणजे जूनला जॉईन होतो. म्हटलं मी इथे काय परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे. सो आय जॉईन इन द मंथ नेक्स्ट इयर इन दिस स्कूल, टोपीवाला. अच्छा. टोपीवाला स्कूल आणि मध्ये असा रस्ता आहे आणि टोपीवाला शाळेसमोर एक मोठं घर आहे, झाटी आहे म्हणून. दे आर एक्सपोर्टर्स ऑफ कॅजू, व्हेरी रिच पीपल. आय वॉज ना, मला काय त्यांचं माहिती नव्हतं काय नव्हतं. पण आय कुड नो दॅट बिग हाऊस इज देअर इन फ्रंट ऑफ दॅट स्कूल. बट आय वॉज स्टेईंग स्टील इन साई निवास अँड आय वॉज फ्रॉम देअर टू कम. I started teaching in that Topiwala school. But still my mind was, not at cool down. Say maybe June only started. In June only somewhere, these Jatiya people called me. Somebody told me he reads horoscopes. So they called me. This is, will you come and see आमच्या कुंडल्या पाहणं जरा. शनिवार आहे तेव्हा तुम्हाला दुपारी शाळा नाही आहे. मी दुपारी या. मग 3-4 वाजता मी त्यांच्या घरी गेलो. ते कुंडल्या दाखवल्या मग 1, 2, 3, 4 काय. मी काय म्हटलं प्रोफेशनल नाही आहे. आय नो व्हॉट एव्हर आय टेल. नो प्रॉब्लेम, सांगा तुम्ही काय ते. त्यांनी पुष्कळ कुंडल्या दाखवल्या 5-6. त्याच्यामुळे ही शेवटची कुंडली जरा पहा, हिचं लग्न कधी होणार. आय वॉज इम्पेशंट. 50 वर्षापूर्वी एज ग्रुप डिफरंट होता ना. मी कुंडली अशी बघितली आणि म्हटली 1-2 महिन्यात लग्न होईल त्याचं. खरंच म्हणता तुम्ही? म्हटलं हो. काय? मग आई म्हणाली त्यांची ताई म्हणून, मास्तर ती कुंडली सारखी पाहिली का तुम्ही? म्हटल्यावर मी कुंडली मी दचकलो. असं का विचारते? सो शी वॉज रनिंग 42. हिचं लग्न होणार मास्तर? म्हटलं होणार म्हणजे होणार. म्हटलं 42 वर्ष झाली तिला. तिच्या डोक्यावर केस नाही आहे, विद्रूप दिसते ती.
ते म्हणते मला काय समजत नाही, तिचं लग्न होणार 2-2.5 महिने लागतील आणि लग्नाला मी म्हटलं हजर राहणार. बघा इतकं सांगितलं नाही मी. म्हणजे आय वॉज लिटिल, मला थोडंसं हर्ट झालं होतं. मी बोलून गेलो होणार म्हणून आणि कुंडली बघितल्यानंतर 42 वर्ष. आय कांट चेंज माय स्टेटमेंट नाव. म्हणजे क्वेश्चन ऑफ इगो आला ना तिकडे, इन्सल्टिंग सिच्युएशन आली. तुम्ही आता एक बोलता मग एक बोलता असं झालं ना. मग ते म्हणाले, मग शी वॉज व्हेरी हॅपी. ते म्हणते थोडा चहा घेता तुम्ही, थोडं बिस्किट काहीतरी आमच्याकडनं घ्या. बरं म्हणाले. आणि ती आत गेली आणि ती म्हणाले आता 10 मिनटात चहा आणि येईल म्हणाले तुम्हाला. आत गेले आणि तिने हिच्या या मुलीबरोबर ट्रेमध्ये पाठवून दिलं चहा. ती येऊन ती ट्रे ठेवती टेबलावर. मी तिचा हात धरला. मी काय करतो मला समजलंच नाही. मी म्हटलं तू माझ्या लग्न करणार आहेस का तू? स्ट्रेट वे आस्टर. शी सेड येस, आय वॉज वेटिंग फॉर यू. किती विचित्र, किती विचित्र आहे बघा. ओळख नाव माहिती नाही, जात माहिती नाही, कोण आहे, काही शिक्षण काहीच माहिती नाही मला. आय हॅव नेव्हर सीन हर हाऊस. मग दुसऱ्या दिवशी आय मेट हर आउटसाईड अँड आय एम व्हेरी सॉरी. मी तो एकदम असं बोललो वगैरे. तसं नाही, ते खरंच आहे म्हणे. कारण तुमच्यापैकी कुणी ती माझ्या स्वप्नात एक म्हातारा येऊन सांगतोय माझ्या नातवाची काळजी कर म्हणून. माय ग्रँडफादर आय गॉट मॅरीड तरी. प्रोटेक्शन ऑलवेज. शी इज टू प्रोटेक्ट मी. तिला माहिती आहे कमिंग फ्रॉम अ व्हेरी रिच फॅमिली अँड व्हॉट आय नीड. म्हणजे प्रत्येक वेळेला शी हॅज प्रोटेक्टेड मी. एव्हरीबडी स्टूड बाय मी. व्हेरी स्ट्रॉंग. आणि त्याच्यानंतर मग आमच्या वडिलांना सांगितलं मी हिच्याशी मी लग्न करणार. अरे शी इज क्लोज टू बाबा. आमच्या वडिलांना सांगितलं मला करून टाक. आणि हिचं आणि कोणाला ऐकत बसू नकोस, करून टाक. म्हटलं ती आमच्या जातीची वगैरे. अरे जात गीत घेऊन खूप बसला आहे. आणि मी म्हटलं हे आईला वडिलांना दाखवलं. वडील म्हणाले तू कुणाला सांगत बसू नकोस, लग्न करून टाक. अरे म्हटलं ती आमची आई म्हटलं हुंडा गिंडा त्याचं ऐकत बसू नको तुझा. मी लग्न केलं. लग्न करून मग 2 वर्षांनी मी घरी आलो. बघा काय असेल. तर आमची आई जरा साहजिकच आहे, ते एकदम अंगावर पैसा नाही, जात निराळी, हे निराळी. मग हिला सांगितलं मी आमचं काय करू, आमची आई अशी आहे, तुमची आई कशी का असे ना का, मी बरोबर करते म्हणाले. आणि पुढे 1 महिन्यामध्ये माझ्या आईचा स्वभाव बदलला. शी बिकेम व्हेरी क्लोज टू हर. एकदम क्लोज. तिला सगळं विचारून करायला लागले, हे करू का ते करू का. एव्हरीबडी वॉज सरप्राईज. मास्टरजी आर्थिक संकटातून जात असताना त्यांनी तुम्हाला कसा काय आधार दिला? साईबाबांनी म्हणा आणि साईबाबाच्या भक्तीत एकदम बुडलेल्या तुमच्या धर्मपत्नी पुष्कळ वेळेला आधार दिला. एकदा मी कुणाला मदत करावी म्हणून बँकेला 30,000 रुपयांनी सिक्युरिटी राहिलो. तर माझा पगार होता 120 रुपये आणि सिक्युरिटी 30,000ची. मला वाटतं तो पैसे देईल तर धंदा काही करेल. तोही पळून गेला. पळून गेला तर बँकवाले आले आणि म्हणाले मास्तर ते इंटरेस्ट दिली नाही आणि तुम्ही यू आर द गॅरंटर. बाबा मी जेवढं आता पगार तर अर्धे पैसे म्हटलं मी देणार आणि काय करणार आहे. आमची हिला सांगायला आहे की तुम्ही गाव सोडून चला, मग तुम्हाला कोण विचारायला जाणार नाही. प्रायव्हेट बँक ना. म्हणजे बायको म्हणते आम्ही जसं जाणार नाही. व्हॉट एव्हर आम्ही गॅरंटी आहोत, विल पे एव्हरीथिंग अँड देन लीव. तसं जाणार नाही. तसं आम्हाला सांगू नका. यू व्हेरी अँग्री. मग तर तुम्ही कसे फेडणार? तर आम्ही फेडू कसे. आता काय करणार, त्याला उपायच नाही, सापडलो आहे त्यात. आणि ते तुम्ही फेडले सगळं आहे का. नंतर 1 वर्षभर आम्ही कसे ना कसे थोडे पैसे देत होतो. इंटरेस्ट वरची इंटरेस्ट हा कॅपिटल राहायला बाजूला. एक दिवस माझ्याकडे ताजचा आर्किटेक्ट आहे लिसिओ मिरांडा म्हणून, तो आला आणि तो मास्टरजी कुठे गेले? तो म्हणजे शाळेत गेलेत ते. हां शाळा आहे नाही, बरोबर आहे, विसरलो मी म्हणाला. हिच्याकडे येत होता तो, साई भक्त तो. आणि त्यांनी माझ्या पलंगावर पत्र पडलेलं पाहिलं बँकेचं. त्याने वॉर्निंग दिली होती, अमुक अमुक इन्स्टॉलमेंट झाले, दिले नाही काय नाही, तुम्हाला प्रॉसिक्युशन करतो. हे लेटर. ते लेटर घेतलं, खिशात घातलं आणि थेट बँकेत घेऊन तरी पैसे भरले. सबन 30,000 रुपये, 30,000 रुपीज. आणि त्यांना सांगितलं इंटिमेट द मास्टरजी दॅट मनी हॅज बीन पेड. आणि काय पाहिजे.
नंतर मग 1 वर्षाने जो माणूस पळून गेला होता त्याच्या स्वप्नात बाबासाहेब जायला लागले आणि तो इकडे तिकडे सैरावैर झाला. एक दिवस पैसे गिसे घेऊन तो आला. आमची बायको म्हणे सगळे पैसे तिकडे दिलेले आहेत, मला काय नको तुझे, तू बँकेत जाऊन तर क्लिअर करून ये. एव्हरी टाइम ही हॅज एव्हरी टाइम. पण साधना पथेवर तुमचं म्हणजे मी साधना काही करत गेलोच नाही. ही सांगते हे कर, ही पोथी वाच, ओके. मी पर्टिक्युलरली असं इंटेन्सिव्ह काहीच केलंच नाही. पण व्हॉट आय हॅव फाउंड तुम्हाला सांगतो, व्हॉट एव्हर शी हॅज डन इट हॅज ऑल हेल्प मी ओनली. इट हॅज कम टू मी ॲज अ फ्रूट. इट हॅज कम टू मी. म्हणजे साधना त्यांनी केली आणि फळ फळ तुम्हाला माझ्या हातात पडलं थ्रू आउट. शी वॉज व्हेरी सिन्सिअर, व्हेरी स्ट्रॉंग शी वॉज. दैनंदिन जीवनात त्यांनी ध्यान करताना ती रात्री उठून ध्यान करते पाहिलेलं आहे मी पुष्कळदा. क्वचित मला झोपेस काय समजत नव्हतं, पण रात्री 12-1च्या सुमारास ती ध्यान करत होती. आणि एक दिवस ती अशी घराघरा फिरायला लागली ह्याच्यावर ॲटोमॅटिकच. नंतर भ्याली ती म्हणाली मी आगीत बसलेले आहे आणि ते असं फिरते. कुंडलिनी जागृती होती बघा. हां, तिथून मग तिने सांगितलं, मग म्हटलं तसं काय करू नको. हां, मग तिने ते काय केलं नाही. शी इज डुईंग नॉर्मली. ती म्हणाली कुंडलिनी योग हे ती साधना आहेत, तो चुकल्या तर थोडा त्रास होतो, पण आपण साध्या मार्गाने गेलं बरं, रॉयल रोडने गेलो. तशी ॲम्बिशियस नाही ती, मला हे पाहिजे ते पाहिजे, बट व्हॉट एव्हर शी वॉन्ट्स शी गॉट इट. पण अशा दैविक व्यक्तीबरोबर राहणं ह्याच्यात तुम्हाला काय आनंद मिळाला, एका वाक्यात मला सांगा. मला काय ती लग्न झालं आहे नवीन, ती बायको आहे असं कधी मला भासलंच नाही. मी पूर्वीपासून हिच्याबरोबर तर हीच भावना राहिलेली आहे जन्मापासून. बरोबर. हां, म्हणजे नंतर ती आमच्या घरात आली, माझं वय झाल्यानंतर तसलं नाही. हां, मला वाटतं की मी जणू काय मी जन्माला आलो आणि साईड बाय साईड शी विथ मी ओनली. म्हणजे मला सेपरेटिव्ह असं कधी वाटलं नाही. खूप आभार मास्टरजी. आपण हे विचार आमच्याबरोबर आमच्या प्रेक्षकासाठी तुम्ही सांगितले. आम्हाला एवढं आणि हा एक सगळं मागला होता. नमस्कार. नमस्कार.